की तुम्ही समाधानी आहात का? हो हो, कारण आम्ही जे सत्तेत आहोत ना, त्या सत्तेत राहण्यामागचा उद्देश एवढाच आहे, कुठच्या ना कुठच्या रूपाने समाजाची देशाची सेवा घडावी. पद असेल पद नसेल ते आपले व्रत हे आपलं व्रत आहे आणि त्या ह्याच्यातून जिथं जिथं आपण समाज देशाचं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन करू शकतो आणि हाच एक विचार घेऊन आपण राजकारणात गेलेलो आहे. राजकारणात बाकी कोणाची वेगळं त्याचं त्याचा विचार करण्याची पद्धत वेगळी असेल, पण तो आमची पद्धत ही आहे की आमच्याकडून समाजाची आणि देशाची सेवा घडावी हेच माध्यम. मग कुठेही असो नसो आम्हाला त्याचा फरक पडत नाही. तुम्ही काही अपेक्षा केली होती का? नाही, अजिबात नाही. लोकांना जे वाटतं त्याच्यात एक चूक नाही. एकूण सिनियरिटी एकूण टर्म्स बघून जर हायर पोझिशन मिळालं असं तर लोकांचं हे आहे, पण जे काय आहे त्याच्यात काम करण्यासाठी खूप मुभा आहे. लोकांना जे काय आहे त्याच्यातून समाजाचे लोकांचे देशाचे काही हे आपण प्रश्न पुढे नेऊ शकू, ते सॉल्व्ह करू शकू असा पूर्ण माझा आत्मविश्वास आहे. त्यामुळे तुम्ही जो प्रश्न केला आहे तो दोन्ही तसा बॅलन्स आहे. माझ्या वतीनं माझं हे आहे मी समाधानी आहे.